फुबाईफूचं तिसरं पर्व सुरू होत आहे म्हटल्यानंतर सगळीकडेच चर्चा आहे. मग राजकारणी लोक कशी मागे राहतील हो. तेव्हा आपल्या या सगळ्या विनोदवीरांना शुभेच्छा देण्यासाठी आता घड्याळवाले साहेब इकडे येणार आहेत. त्यांची इकडे मुलाखत होणार आहे. तेव्हा हा जबरदस्त ऍक्ट घेऊन आपल्या समोर येत आहेत फुबाईफूच्या दुसऱ्या पर्वाचे महाविजेते अतुल तोडणकर. आणि त्यांची साथ देत आहेत कुंकू सिरियल मधून दररोज एक नवीन षडयंत्र रचणारी अहिल्या म्हणजेच स्नेहलता तावडे. जोरदार गाड्या. समोर येणार आहेत राजकारणातले मोठे पॉवरफुल नेते. त्यांचं स्वागत करूया. सर इथे फुबाईफूमध्ये आपलं स्वागत आहे. सर तुम्ही आमच्या विनोदवीरांना आणि फुबाईफूला शुभेच्छा द्याव्यात अशी आमची विनंती आहे. भारतासारख्या कृषी प्रधान देशामध्ये काम करताना आम्हाला असं जाणवलं. फुबाईफू बीसीसीआयचे अध्यक्ष असताना क्रिकेटच्या बाबतीत आमच्या ज्या काही संकल्पना होत्या बाई गेली स्टेडियम मध्ये. फुबाईफू बद्दल सांगतो सांगतो. शेतात जशी साखर पेरणी करतात तशी विनोदाची पेरणी करावी असं आम्हाला आमचं मत आहे. आणि क्रिकेटमध्ये जसे चौकार षटकार मारले जातात तसे विनोदाचे चौकार षटकार मारले पाहिजे. नाही असंच होतं. काय होतं आमचं पूर्ण ऐकून घेतलं जात नाही मग सगळे घोटाळे होते. सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला जबाबदार धरलं जातं. आता जपानमध्ये सुनामी आली त्यातही बारामती चाहत होता असं काही लोक म्हणते. वागळे वेगवेगळे लोक जाऊ दे आपलं काय करायचं. यांनी वेगवेगळ्या पद्धतीने यांचे शब्द बदलले पण काही हरकत नाही. आज आपण इथे हसायला आलो आहोत त्यामुळे आपण हसायचंय का. तर विनोद आता मोठा झालाय त्यामुळे लोकांनी म्हटलं तरी चालेल की हसणाऱ्यांचे दात दिसतात. काय नाव काय तुमचं? प्रिया. तुमचे शोले दिसतात. तुम्ही ना फारच विनोदी आहात. तर मला सांगा विनोद कसा असावा? विनोद हा खिलाडू वृत्तीने घेता येईल असा असावा असं आमचं मत आहे. हे आम्ही पुलांकडनं शिकलेलो आहे. ब्रेकिंग न्यूज. सरांचं असं म्हणणं आहे की त्यांनी पुलावर विनोद शिकले आहे. सर कोणत्या पुलावर? पुण्यात. पुण्यातल्या पुलावर? नाही नाही पुण्यात पु ल देशपांडे नामक फार मोठे साहित्यिक आहेत त्यांच्या सहवासात आमचा विनोद बहरला असं आम्हाला म्हणायचं. सर आम्हाला विनोदाविषयी आणखीन काही सांगा. विनोदात टगेगिरी नसावी. टगेगिरी करणाऱ्यांनी या विनोदाच्या प्रांतात फिरकू सुद्धा नाही असं आम्हाला वाटत. सरांनी त्यांच्या शैलीत पॉवरफुल असा टोला हाणलेला आहे. सर म्हणजे तुमच्या मते विनोद हा लवासा असावा? हवासा असावा. सॉरी सर हचा ल झाला. हॅलो आम्ही असं काही चुकीचं बोलू नका. कसं आहे आजकाल मीडिया खूप सतर्क झालेला आहे आणि पत्रकार लगेच जाब विचारतात असं बोल. थँक्यू सर आमचं एवढं कौतुक केल्याबद्दल खरंच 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 धन्यवाद. सर तुम्ही विनोदावर काही बोला. बर विनोद कांबळी उत्तम क्रिकेट खेळाडू. सर विनोद कांबळी नाही विनोद फुबाईफू मधले विनोद. तेच कांबळीवरून येत होतो. कसं आहे या प्रसंगाचं औचित्य साधून मला असं म्हणायचं आहे की रसिकजन हो तुमच्या मनात राजकारण्यांची जी मलिन प्रतिमा आहे ती पुसून टाका. कारण कुठलाही राजकारणी कधीच भ्रष्ट नसतो. या उत्तम विनोदासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. सर तुम्ही आमच्या विनोदवीरांना काय मार्गदर्शन करणार? नवीन नवीन जागा घ्या. यांनी जशा वेगवेगळ्या जागा घेतलेल्या आहेत तशाच विनोदवीरांनीही वेगवेगळ्या जागा विकत घ्यायच्या आहेत. कोण कोणत्या जागा? सर मी विनोदाच्या जागांविषयी बोलतो. यांनी परत यांचा शब्द बदललाय हरकत नाही. सर
विनोदातल्या कोणत्या कोणत्या जागा? कसं आहे, सर्व विनोदवीरांना माझं असं सांगणं आहे की वेगवेगळ्या जागा नवीन अशा हिरल्या पाहिजेत. नवीन नवीन जागांवर तुम्ही असा डोळा असा लक्ष असं केंद्रित केलं पाहिजे आणि समोरच्याचं लक्ष नाही असं बघताच जेवढ्या जागा मिळतील आणि आजूबाजूच्या सगळ्या जागा आदर्शपणे आपल्याच्या केल्या पाहिजे तर तुमच्या आयुष्यात शरद ऋतू येईल. वा शरद ऋतू. शरद वर जरा कमी जोर द्या, ऋतू महत्वाचा. सर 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 तुम्ही मला सांगा की तुम्हाला विनोद आवडतो का गाणं? विनोद विनोद गाण्यात खूप हरकती असते. हरकत घेतलेले आम्हाला आवडत नाही, आम्हाला जागा आवडते. हरकत नाही सर, हरकत नाही, हेच आम्हाला आवडत नाही. असं हरकत घेता मग घोटाळ. सर अगदी शेवटचा म्हणजे शेवटचा प्रश्न. विचार. सर मला सांगा तुमचा सर्वात आवडता विनोद कोणता? अजित. हारजीत न करता त्या फंदात न पडता जो विनोद केला जातो तो विनोद आम्हाला फार आवडतो. म्हणून सर्व विनोदवीरांना माझं असं म्हणणं आहे निकोप स्पर्धा करा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचं मनोरंजन करा. जय हिंद जय महाराष्ट्र. त्यात जे टायमिंग होतं ते विनोदात पण तुम्ही साधलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. विचारूया आपल्या पाहुण्या परीक्षकांना हा ऍक्ट कसा वाटला? अमोल सर अप्रतिम फॅब्युलस. म्हणजे विनोद असा असावा की त्याचं टायमिंग अस्खलित असावं, एक्सलंटली लिटररी असं टेक्स्ट असावं आणि आपल्यासारखे परफॉर्मर असावे. क्या बात. वा रेणुका ताई, आमची ह्या परफॉर्मन्सला काहीच हरकत नाहीये. खूपच मजेदार परफॉर्मन्स होती अतुल, तुझं बेअरिंग फॅन्टॅस्टिक होतं. निर्मिती ताई, मला खूप आवडलं अतुल तुझं ते घड्याळाचं टायमिंग तर अप्रतिम. आणि स्नेहलता, मला असं वाटतं की अतुलचं टायमिंग खूप ग्रेट आहे आणि त्याच्यावर तू इतकं चांगलं जुळवून घेतलंस त्याबद्दल तुझं अभिनंदन. खरंच खूप छान झाला ऍक्ट. आणि आता बघायचंय की आपल्या प्रेक्षक परीक्षकांना हा ऍक्ट कसा वाटलाय आणि ते किती मार्क्स आपल्याला देत आहेत. 9 गुण. आणि आता बघूयात आपल्या परीक्षकांनी तुम्हाला किती मार्क्स दिलेत. निर्मिती ताई 9 गुण. अभिनंदन. रेणुकताई 9. धमाल झालेली आहे आणि अशाच तुम्ही जागा घेत राहा, म्हणजे विनोदातल्या जागा घेत राहा. त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. प्लीज थँक्यू. जोरदार टाळ्या.